हॅलो फ्रेंड्स, द टेस्टी स्टोरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत उपवासाचं थालीपीठ ही रेसिपी। यासाठी मी इथे 2 वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता आणि यामध्ये आपण 4 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत आणि इथे आपण 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत। त्यानंतर मी एका ताटामध्ये आपण जो दाण्याचा कूट आणि साबुदाणा ॲड केला होता तो याच्यामध्ये काढणार आहोत आणि याच्यामध्ये शिजवलेले बटाटे छान मिक्स करून घेणार आहोत। इथे बटाटे मी स्मॅशरने छान स्मॅश करून घेणार आहे, कारण स्मॅशरने एकजीव असा बटाटा या साबुदाण्यामध्ये मिक्स होतो। तर इथे पाहू शकता मी स्मॅशरने याला छान असं फोडून घेणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ मी ॲड करणार आहे। साधारण 1 टेबलस्पून मी मीठ ॲड केलेलं आहे। त्यानंतर मी इथे लाल तिखटाचा उपयोग केलेला आहे। हवं तर तुम्ही हिरव्या मिरचीचाही उपयोग करू शकता, कारण लहान मुलं जर खात असतील तर लाल तिखट बरं पडतं आणि मी इथे कमीच लाल तिखट टाकलेलं आहे। तरी हे सर्व मी मिश्रण मिक्स करून घेणार आहे, म्हणजे एकजीव करून त्याचा गोळा तयार करणार आहे। यानंतर आपल्याला जर मिश्रण पातळ वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट अजून थोडासा ॲड करू शकता, पण जर पातळ नसेल तर हे प्रमाण ठीक आहे। तर इथे पाहू शकता थोडंसं माझं जो गोळा आहे तो पातळ वाटत आहे, त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट अजून ॲड करत आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून याचा छान असा गोळा मी तयार केलेला आहे, पाहू शकता। त्यानंतर मी एक पोळपाट घेऊन यावरती मी हे थालीपीठ थापणार आहे। तर त्यासाठी मी 2 प्लास्टिकचे कागद यूज केलेले आहेत। एक प्लास्टिकच्या कागदाला मी तुपाचा एक लेयर देणार आहे, पण जो पिठाचा गोळा आहे तो यावरती ठेवणार आहे आणि दुसऱ्या कागदालाही तूप लावून तो कागद त्याच्यावरती झाकून आपण हे थालीपीठ थापणार आहे। तर पाहू शकता मी इथे हे कागद झाकून मस्त असं गोल थालीपीठ थापून घेत आहे। तुम्हाला हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही थालीपीठ बनवू शकता। मी इथे छोटे छोटे थालीपीठ बनवणार आहे। तर पाहू शकता हे थालीपीठ मस्त असं तयार झालेलं आहे। शक्यतो थालीपीठ आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, जाड ठेवल्याने आपलं थालीपीठ तुटत नाही। तर पाहू शकता हे थालीपीठ आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्याला थोडं तूप लावून घेणार आहे आणि त्यावरती हे थालीपीठ आपलं भाजण्यासाठी टाकणार आहोत। थालीपीठ हे भाजताना एक गॅसची फ्लेम मंद आचेवरतीच ठेवायची आहे, नाही तर आपला साबुदाणा करपला जातो। तर इथे मी थोडंसं तूप कडेने मी सोडलं आहे आणि छान असं भाजल्यानंतर एक 5 मिनिटांनी याला आपण उलटून घ्यायचं आहे। मी 5 मिनिटांनी उलटलं आहे आणि त्यानंतरही मी थोडीशी तुपाची धार याच्यावरती आणि साईडने सोडलेली आहे, कारण तुपाने मस्त असा खमंग स्वाद येतो आणि छान थालीपीठही भाजलं जातं। त्यानंतर असेच मी सगळे थालीपीठ बनवून घेणार आहे आणि छान असं तव्यावरती मी भाजून घेणार आहे। अशा प्रकारे हे आपलं उपवासाचं साबुदाणा थालीपीठ तयार झालेलं आहे। अगदी कमी तेलामध्ये आणि अगदी क्रिस्पी असं थालीपीठ आपण बनवू शकतो। प्रत्येक उपवासाला खिचडी खायचा कंटाळा आला असेल तर हे थालीपीठ आपण नक्कीच ट्राय करू शकता। चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत टेक केअर, बाय।